कोथरूड विधानसभा मतदार संघातून भाजपने विद्यमान आमदार मेधा कुलकर्णी यांना डावलून प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांना उमेदवारी दिली आहे. तिकीट नाकारल्यानंतर मेधा कुलकर्णी या नाराज असल्याचं बोललं जात आहे. कालच भाजपाची पहिली उमेदवारी यादी जाहीर झाली आहे. यामध्ये कोथरूड मतदारसंघातून चंद्रकांत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पाटलांच्या उमेदवारी वर देखील अनेक स्तरावरून विरोध पाहायला मिळतोय. दरम्यान यातच विद्यमान आमदार मेधा कुलकर्णी यांना मात्र तिकीट न दिल्यानं त्या प्रचंड नाराज आहेत. राष्ट्रवादी आणि मनसे यांच्याकडून ऑफर आल्याचं सांगत भाजपाने साधा फोनही केला नसल्याचं सांगताना मेधा कुलकर्णींना अश्रू अनावर झाल्यात.